आज आपण आगामी गणेश उत्सवाच्या अनुषंगानं राहता शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक, वीरभद्र मंदिर, वेश तसेच सावतामाळी मंदिर या दरम्यान रूट मार्च घेऊन शहरामध्ये आगामी उत्सव गणपती उत्सव हा शांततेत पार पडावा व नागरिकांना कोणत्याही प्रकारच्या कोणत्याही अडचणींना सामोरे जायचं व काम पडू नये या अनुषंगानं आपण आज रूट मार्च घेतलेला आहे। नागरिकांना असं आवाहन करू की गणपती उत्सव हा शांततेत पार पडला पाहिजे। कोणाला काही अडचण असेल किंवा काही बेकायदेशीर कृत्य जर समजलं तर ते तात्काळ पोलिसांशी संपर्क करील व त्यावर आपल्याला कायदेशीर कारवाई करता येईल। नागरिकांना आगामी गणपती उत्सव व ईद सण हा शांततेत पार पाडू असं सर्वांना मी आवाहन करतो। काहीही कोणाला अनुचित प्रकार लक्षात आल्यास ते तात्काळ पोलिसांना संपर्क करतील।